भोंदू अशोक खरात प्रकरणामध्ये नवीन अपडेट समोर आली आहे। नाशिक शहरातील नामांकित हॉटेल व्यावसायिकांची एसआयटी कडून तब्बल 6 तास चौकशी करण्यात आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे। यामध्ये हॉटेल व्यावसायिकाचे भोंदू अशोक खरात सोबत जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार झाल्याची ही माहिती समोर आली आहे। तसंच खरात दोघांमधील संभाषणाची चाचपणी करण्यात येते आहे। चौकशीनंतर हॉटेल व्यावसायिकाला सोडून दिल्याची ही माहिती आहे। खरातचा आणि तुमचा संपर्क कसा आला? खरात आणि तुम्ही कुठे कुठल्या जमिनी आणि प्लॉट विकत घेतले? तुम्ही खरातचे भक्त आहात का? त्यामुळे हे संपूर्ण आर्थिक व्यवहार तुम्ही सांभाळले आहेत का? मखमलाबादमधील मोठ्या जमीन व्यवहाराशी तुमचा काय संबंध? खरात आणि तुम्ही सोबत काही जमिनी खरेदी आणि विक्री केल्या आहेत का? तुम्ही नाशिक शहरातील मोठे हॉटेल व्यावसायिक आहात। खरात तुमच्याकडे किती वेळा हॉटेलमध्ये स्टे करण्यासाठी आला?